हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय मम्माज चॅनल. सो आज मी गार्लिक ब्रेड बनवणार आहे. त्याच्यासाठी सामान घेतलं आहे मी ते तुम्हाला दाखवते. सो हे आहे गार्लिक, हे रेड चिली फ्लेक्स आहे, हे ब्लॅक पेपर पावडर आणि इथे मी 2 टेबलस्पून बटर घेतलं आहे आणि ही थोडीशी कोथिंबीर आणि हे जे आहे ते चीज जे मी किसून घेतलं आहे आणि हे ब्रेड. सो सगळ्यात पहिले तर हे बटर जे आपण घेतलं आहे 2 टेबलस्पून त्याला असं मस्तपैकी मेल्ट करून घ्यायचं. ह्याला मी प्लेटमध्ये काढून घेते. हे चीज घेऊया. गार्लिक टाकूया आणि हे सगळं एकसाथ टाकून देऊया. ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण ह्याला आपल्या ह्या ब्रेडला लावून घेऊया. त्याच्यात थोडंसं आपण बटर टाकूया. आणि आता ह्याला ठेवायचं. हे थोडंसं चीज आहे, हे त्याच्यावर थोडं स्प्रिंग करून टाकायचं. गॅसचा जो फ्लेम आहे ना तो मीडियम ह्याच्यावरती ठेवायचा, तर खालून आपला ब्रेड जळणार नाही. आणि आता त्याच्यावर थोडंसं हे असं व्यवस्थित असं झाकण ठेवून द्यायचं. आता हे चीज पूर्ण मेल्ट होईपर्यंत असंच राहू द्यायचं आहे. सो इथे आपले ऑलमोस्ट 5 मिनिट्स झालेत. विल ओपन दिस. वाव, लुक ॲट नाउ दिस गार्लिक ब्रेड इज रेडी टू सर्व. हे ऑलमोस्ट मेल्ट झालं आहे चीज त्यातलं आणि बेक पण झाला आहे मागून मस्त क्रंची. तो आपण ह्याला सर्व करूया. Yummy. So this is the garlic bread आणि खूपच छान लागतं, खूपच टेस्टी लागतं. So you definitely try this and let us know that in comment.